नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आपण आता बाहगावाडी तालुका उत्तर सोलापूर आणि जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण आलेलो आहे। आपण आता आतापर्यंत बऱ्याच वेळा आपण पावसाळ्यात आपल्या भागात सोयाबीन आपण बघितलं, ह्या दिवसात सोयाबीन कोणी केलेलं आपण बघितलं नाही। आपण जे आता पाहतोय हे श्री गणेश घोडके यांचा हा सोयाबीनचा प्लॉट आहे। मग आपण आज कधी पेरलाय वगैरे काय त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ। नमस्कार। नमस्कार। नाव काय? गणेश अशोक घोडके। बर, किती दिवस झाले ह्याला पेरून? याला 1 महिना 7 दिवस झाले। 1 महिना आणि 7 दिवस झाले का? बर, घरचं बी आहे का असं पिशवीतलं बी? घरचंच बी आहे का? म्हणजे दरवर्षी तुम्ही पावसाळ्यात जे सोयाबीन करता त्याच्यातलंच बी काढून तेच काढून ठेवलेलं काय? 1 महिना आणि 7 दिवसाचं हे? 1 महिना 7 दिवस। बर, आतापर्यंत ह्याला पाणी किती वेळा दिलंय? पाणी 3 वेळेस दिलं। पाणी 3 वेळा दिलं का? आणि फवारणी आता आज कोरोजन केली। आजच औषध तेवढं फवारलं का? कोरोजन केली। बर बर। आणि बाकी ह्याला रासायनिक खत वगैरे काय? खत DAP एक पेरलेला तेवढंच। DAP का? बर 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 बर। साधारण ह्या क्षेत्राला किती पेरलेला आहे? या क्षेत्राला 20 गुंठ्याचा आहे, अर्धा टप्पल असेल। म्हणजे थोडक्यात 50 किलो पैकी 25 किलो ह्या 20 गुंठ्याला? 20 गुंठ्याला, म्हणजे अर्ध्या एकरासाठी 25 किलो? 25 किलो। बरं, त्याच्यानंतर ना परत काय पेरलेलं नाही ना? परत काय नाही। बरं, आणि खुरपणी केलंय? किती वेळा केलेलं आहे? एकच वेळ। आतापर्यंत सोयाबीन आपण ह्या दिवसात आपल्या भागात कोणाचंच नाही केलेलं बघितलं आपण, पण पहिलाच प्लॉट तुमचा पण? पहिला। आणि 1 महिन्याचा असून आता जवळजवळ बरीच उंची आहे की ह्याची? गुडघ्याला लागते। हा, साधारण 1.5 फुटाच्या तर आसपास आहे की उंच? 1.5 पाऊण 2 फूट। आणि रोगराई काय दिसत नाही? रोग नाही, सगळं चांगल्या पद्धतीने आहे। पाणी असं पाटानं दिलेलं आहे? सारा यंत्रानं हे पेरणी कशाच्या साह्याने केली? पण कांदा पेरणी यंत्रानं पेरलेला आहे। बर बर बर। 18 इंच केला। 18 इंच का? किती दिवसाचं पीक असतं? 3 महिन्यात निघते। 3 महिन्यात म्हणजे अजून 2 महिन्यानं? बरोबर। म्हणजे आता फुलं लागायला चालूच झाली? फुलं लागायची। तुमचे सोयाबीनचे किती प्लॉट आहेत असे? 2 आहेत। 2 आहेत का? 2 म्हणजे एकूण किती झाले मग? एकूण 1.5 एकराच्या आसपास आहे। 1.5 एकराच्या आसपास। खर्च किती आला? खर्च 20,000 पर्यंत झाला। 20,000 पर्यंत दोन्ही प्लॉटचा ना? दोन्ही। म्हणजे खत, बी आणि खुरपण, फवारणी वगैरे सगळं मिळून ठीक आहे। म्हणजे कोणाला करायचं झालं तर खर्चाचा अंदाज। तुम्ही जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा। ठीक आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद।